कारवाई। मलकापूर शहर पोलिसांना बातमीदाराकडून मिळालेल्या गुप्त माहितीवरून शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात चोरट्या मार्गाने विक्रीसाठी आणलेल्या दोन गावठी पिस्तूल व एक जिवंत काढतूस व मोटरसायकल सह आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे। या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करीत 80,500 रुपयांच्या मुद्देमालासह दोघांना अटक केली आहे। तर या प्रकरणी सविस्तर माहिती अशी की शहर पोलिसांनी बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सागर संजय भंगाडे वय वर्ष 25 राहणार सरस्वती नगर वरणगाव हा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात आपल्या विना नंबरच्या मोटरसायकलने दोन गावठी पिस्तूल व एक जिवंत काढतूस चोरट्या मार्गाने विक्रीसाठी घेऊन येत आहे। तर या माहितीवरून पोलीस निरीक्षक कैलास नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे अधिकारी व कर्मचारी एपीआय श्रीधर गुट एपीआय चंद्रकांत ममताबादे एएसआय रतनसिंह बोराडे एनपीसी जितेंद्र सपकाणे पीसी समाधान ठाकूर अनिल डागूड ईश्वर वांग शशिकांत शिंदे गजानन काळवागे वसीम सलीम बर्डे योगेश जगताप यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात सापळा रचून मिळालेल्या माहितीनुसार एक इसम आढळून आल्याने त्यांची विचारपूस करीत झडती घेतली असता त्याच्याकडून दोन गावठी बनावटींच्या पिस्तूल किंमत 30,000 रुपये एक जिवंत काढतूस किंमत 500 रुपये एक बजाज कंपनीची मोटरसायकल किंमत अंदाजे 50,000 असा एकूण 80,500 रुपयांच्या मिळून आलेल्या मुद्देमालासह आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास मलकापूर पोलीस करीत आहेत। सप्टेंबर रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशनला बातमीदार मार्फत बातमी मिळाली कृषी उत्पन्न बाजार समिती मध्ये एक व्यक्ती वेपन गावठी कट्टा विकण्यासाठी आल्याची माहिती मिळाली। त्या आधारे मलकापूर शहर डीबी पथकाचे एपीआय गुट्टे आणि ममताबादे व त्यांचा स्टाफ डागोर सरकटे वगैरे यांनी जाऊन त्या माणसाला पकडलं त्याची झडती घेतली त्याच्याजवळ दोन गावठी कट्टे आणि एक जिवंत काडतूस मिळून आलं। आरोपी त्याला ताबडतोब अटक केलं। आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि आरोपीताकडे चौकशी केली असता संजय चंदेल नावाचा जो वरणगावचा व्यक्ती आहे त्याच्याकडून विकत घेतल्याचं सांगितलं। त्याला आपण आम्ही ताब्यात घेतलं आहे अटक केलेली आहे पुढील तपास करत आहोत। गुन्हे काय दाखल झाले त्याच्यामध्ये आर्मेटखाली गुन्हे दाखल केले त्याच्यात।